या सुपरफास्ट बुलेटिनचे प्रायोजक आहेत मेसर श्रीराम बोरवेल सावंतवाडी, 100% पाण्याची गॅरंटी आणि श्रीराम सोलर सावंतवाडी। कोचिन शिपयार्ड लिमिटेड कोचीद्वारे बांधल्या जाणाऱ्या 8 अँटी सबमरीन वॉरफेअर शॅलो वॉटरक्राफ्ट पैकी दुसरं जहाज मालवण 31 मार्च 2026 ला भारतीय नौदलाकडे सुपूर्द करण्यात आलंय। मालवण हे नाव महाराष्ट्रातील ऐतिहासिक किनारपट्टीवरील मालवण शहरावरून देण्यात आलंय। कुडा MIDC परिसरातील वरची कुंभारवाडी इथं गांजा विक्रीसाठी आलेल्या एका 23 वर्षीय तरुणाला कुडा पोलिसांनी रंगेहात पकडलंय। शुभम संदीप परब असं अटक करण्यात आलेल्या आरोपीचं नाव आहे। त्याच्याकडून 536 ग्रॅम वजनाचा गांजा जप्त केलाय। सिंधुदुर्गात महसूल वसुलीत उल्लेखनीय यश मिळवत प्रशासनानं विक्रमी कामगिरी नोंदवली आहे। जिल्ह्यातील ब पत्रकाची वसुली 100% पूर्ण करत उद्दिष्टपूर्ती साधण्यात आली आहे। अ पत्रकातही गेल्या 5 वर्षातील उच्चांक गाठण्यात आलाय। कुडाळ शहरात बुधवारी आठवडा बाजाराच्या गर्दीत एका भरधाव वाळू डंपरनं अक्षरशः थरार निर्माण केलाय। या डंपरनं ठाकरे शिवसेनेचे कुडाळ तालुका प्रमुख राजन नाईक आणि त्यांच्या मुलाच्या अंगावर जाण्याचा प्रयत्न केल्याची धक्कादायक घटना घडली। मतदार यादी अधिक अचूक, अद्ययावत आणि सर्वसमावेशक करण्याच्या उद्देशानं SIR या विशेष मोहिमेची सुरुवात 1 एप्रिल 2026 पासून सुरू झाली आहे। दोडामार्ग साटेली भेडशेतील BSNL एक्सचेंज कार्यालयात झालेल्या चोरीचा पोलिसांनी छडा लावलाय। या चोरी प्रकरणी पोलिसांनी संशयित शंकर तायाप्पा घोरपडे याला अटक केल्याची माहिती पोलीस निरीक्षक हेमचंद्र खोपडे यांनी दिली आहे। आंबा काजू नुकसान भरपाई वाढवण्याचे निर्देश मंत्रिमंडळ बैठकीत मुख्यमंत्र्यांनी दिल्याची माहिती मंत्री नितेश राणेंनी दिली आहे। कणकवली नगरपंचायतीच्या सत्ताधाऱ्यांनी प्रयत्नांमध्ये सातत्य ठेवलं असतं तर कणकवलीच्या गार्बेज डेपोला लागलेली आग वेळेत विझली असती। गार्बेज डेपोची आम्ही पाहणी केली असून तिथं अनेक मशिनरी बंद अवस्थेत आहेत, अशी टीका नगरसेवक बंडू हरणे यांनी केली आहे। दिवाणी न्यायालयासमोर कार आणि गॅस वाहतूक करणाऱ्या टेम्पोचा अपघात झाल्याची घटना घडली आहे। या अपघातामुळे रस्त्याच्या दोन्ही बाजूंना वाहनांच्या मोठ्या रांगा लागल्या होत्या, ज्यामुळे वाहतुकीचा खोळंबा झाला। कुडाळ शहराच्या मुख्य बाजारपेठेत मटका पुन्हा एकदा राजरोसपणे सुरू झाल्याचं चित्र दिसतंय। कोणत्याही कायद्याची भीती न बाळगता सुरू असलेल्या व्यवहारांमुळे सर्वसामान्य जनतेतून संताप व्यक्त होतोय। कॅप्टन अशोक खरात प्रकरणी आमदार दीपक केसरकरांविरोधात काढलेल्या मोर्चानंतर वेंगुर्ला तालुक्यातील शिंदे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी मोर्चात सहभागी झालेल्या तसेच मीडियासमोर बोलणाऱ्या महिलांना धमकावण्याचे प्रकार चालू केलेत। यापुढे असाच प्रयत्न झाल्यास धमकावणाऱ्यांच्या घरावर मोर्चा नेऊ असा इशारा ठाकरे शिवसेनेच्या महिला तालुका प्रमुख साक्षी चमणकर यांनी दिलाय। सावंतवाडी नगरपालिकेच्या नगराध्यक्षा श्रद्धाराजे भोसले यांनी तब्बल 2 महिन्यांनंतर नगरपालिकेचा कारभार स्वीकारलाय। मुख्याधिकारी विनायक औंधकर यांनी त्यांचं स्वागत केलंय। कणकवली शहरातील CCTV यंत्रणा पूर्णपणे बंद आहे, यामुळे शहरातील कायदा सुव्यवस्थेच्या प्रश्नावर गंभीर चिंता व्यक्त होत असून तातडीनं याकडे लक्ष देऊन CCTV सुरू करावेत अशी मागणी कणकवलीचे उपनगराध्यक्ष सुशांत नाईक यांनी केली आहे। सावंतवाडी शहरात बिरोडकर टेंब इथं वास्तव्यास असलेल्या मूळ चौकुळ येथील 17 वर्षीय अल्पवयीन युवकानं शिक्षणाला कंटाळून घराच्या गॅलरीतून उडी मारून आत्महत्या केली। आत्महत्येपूर्वी त्यानं लिहिलेली चिठ्ठी सापडली असून शिकायचं नसल्याचं त्यात कारण दिलंय। मुंबई गोवा महामार्गावर पिंगुळी गुढीपूर इथं दुचाकी आणि टंपर यांच्यात अपघात झाला। या अपघातात दुचाकीवरील 2 जण गंभीर जखमी झाले। कॅथोलिक अर्बन कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी लिमिटेड सावंतवाडी या संस्थेला 31 मार्च 2026 अखेर 3,35,00,000 निव्वळ नफा झाला असून संस्थेनं 280 कोटी ठेवीचा टप्पा पार केलाय। कॅथोलिक पतसंस्थेनं केवळ 32 वर्षांच्या कार्यकाळात एक वेगळी प्रतिमा निर्माण केली आहे। राजापूर जुवाठी शिर्केवाडीतील रामचंद्र नारायण भारती यांच्या विहिरीत बिबट्या पडला। वन विभागानं त्याला रेस्क्यू करत नैसर्गिक अधिवासात सोडलं। मुंबई गोवा महामार्गावरील भोसते घाटात भीषण अपघात झाला। मुंबईकडे जाणाऱ्या कंटेनर ट्रकवरील चालकाचं नियंत्रण सुटल्यानं ट्रक थेट घाटातील संरक्षण भिंतीवर आदळला। ट्रकचा पुढील भाग पूर्णपणे चुराडा झाला असून वाहन अर्धवट हवेत लटकलेल्या अवस्थेत अडकून राहिलं। कोकणातील हापूस, आंबा आणि काजू उत्पादक शेतकरी सध्या संकटात सापडलाय। त्यांना सावरण्यासाठी आता स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं पुढाकार घेतलाय। कोकणी शेतकऱ्यांच्या मागे राज्याची ताकद उभी करणार असा निर्धार माजी खासदार राजू शेट्टी यांनी रत्नागिरीत व्यक्त केलाय। राज्यात पवित्र पोर्टलशिवाय करण्यात आलेल्या शिक्षक भरती प्रक्रियेतील सर्व नियुक्त्यांची सखोल चौकशी करण्याचा निर्णय आता शालेय शिक्षण विभागाकडून घेण्यात आलाय। उच्च न्यायालयाच्या निर्देशाचा आधार घेत मंगळवारी शासन निर्णय जारी केलाय।
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या ई-केवायसी दुरुस्तीला 30 एप्रिलपर्यंत मुदतवाढ देण्यात आली आहे। या संदर्भात महिला आणि बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी माहिती दिली। छत्रपती शिवाजी महाराजांनी स्थापन केलेल्या हिंदवी स्वराज्याच्या पहिल्या महाराणी म्हणजेच ताराराणी जैन होत्या असं आक्षेपार्ह विधान आचार्य नयन पद्मसागर मुनी यांनी केलंय। मुंबईसह संपूर्ण महाराष्ट्रात या जैन मुनी विरोधात संतापाची लाट उसळली आहे। दिंडोरी तालुक्यात प्रथमच पांढऱ्या रंगाच्या बिबट्याचा बछडा आढळलाय। यामुळे वनविभागासह नागरिकांमध्ये उत्सुकता निर्माण झाली आहे। चाचडगाव शिवारातील ऊस शेतीत सापडलेल्या 3 नवजात बछड्यांपैकी एकाचा रंग पांढरा असल्याचं निदर्शनास आलं। राज्यातील रिअल इस्टेट क्षेत्राला मोठा दिलासा देत राज्य सरकारनं या आर्थिक वर्षासाठी रेडी रेकनेरच्या दरांमध्ये कोणतीही वाढ न करता हे दर जैसे थे ठेवण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय घेतलाय। 1 एप्रिल 2026 ला सोने चांदीच्या दरात मोठी वाढ झाली आहे। 24 कॅरेट सोन्याच्या दरात एकाच दिवसात तब्बल 2836 रुपयांची वाढ झाली आहे।